नमस्कार, मी तनुजाच बramharpanमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा खूप स्वागत आहे। होळी अगदी काही दिवसावर जवळ आली आहे, त्यामुळे आज आपण होळीसाठी मस्त असा एक पदार्थ पाहणार आहोत, ती म्हणजे खवा आणि गुलकंदाची पोळी। नाव थोडंसं तुम्हाला वेगळं वाटेल, पण ही रेसिपी तितकीच मस्त आहे, तितकीच एकदम चवदार आहे आणि एकदम सोपी अशी ही रेसिपी आहे। आपण नॉर्मली खव्याची पोळी करतो, जी की एकदम सोपी तर असतेच, पण ती अनेकांना खूप आवडते। त्यामुळे आज आपण थोडासा ट्विस्ट देऊन मी ती तुमच्याशी गुलकंद आणि खव्याची पोळी कशी करायची हे शेअर करणार आहे। तर चला आपल्या रेसिपीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूयात। आपल्याला लागणार आहे 2 कप गव्हाचे पीठ, 1 चमचा पिठी साखर, पाव किलो खवा, कणिक मळण्यासाठी 1 चमचा मीठ लागेल, 1 चमचा विलायची पावडर आणि 1 चमचा आपण बडीशोपची पूड वापरणार आहोत। तसेच 2 मोठे चमचे आपल्याला गुलकंद लागेल, तूप लागेल आपल्याला आवडीनुसार आणि कणकेसाठी आपल्याला 1 चमचा किंवा 2 चमचे तेल लागेल आणि कणिक मळण्यासाठी आपल्याला साधं पाणी लागणार आहे। इथे मी गुलकंदही सांगितले आणि साखरही सांगितलेली आहे, पण ही तुम्हाला साखर एकदम स्किपही करू शकतो। मी साखर अगदी कमी वापरणार आहे आणि गुलकंद थोडंसं जास्त वापरणार आहे। त्यामुळे तुम्ही जर या रेसिपीमध्ये साखर पूर्ण स्किप करून त्याच्याऐवजी गुलकंदच वापरलं गोडवा येण्यासाठी, तर ही रेसिपी आणखी उत्तम होईल। सर्वप्रथम आपल्याला एक पॅनमध्ये 1 चमचा तूप गरम करून घ्यायचे आणि त्या पॅनमध्ये आपल्याला खवा मीडियम आचेवर किंवा मंद आचेवर छान भाजून घ्यायचा आहे। आणि भाजताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की त्याला आपल्याला सतत परतत राहायचं आहे, कारण तो खाली लवकर चिटकला जातो आणि त्याचा थोडासा कडवट चव येते आणि थोडासा कलरही जास्त डार्क होतो। त्यामुळे सतत परतत आपल्याला हा खवा भाजून घ्यायचा आहे। तर खवा इथे थोडासा घट्टसर झालाय, तुम्ही पाहू शकता। पातळ जो झाला होता तो आता घट्ट झाला। आता आपण गॅस बंद करूयात। उन्हाळ्यामध्ये आपल्या इकडे दुधाचे पदार्थ खातात, त्याच्यामुळे आपल्या शरीराला खूप फायदा होतो। उन्हाळ्यामुळे जी गरमी वाढते ती आपल्या दुधाच्या पदार्थामुळे ती कमी होण्यास मदत होते आणि आपल्या तब्येतीसाठी ते खूप छान असतं। म्हणून आजची आपली ही रेसिपी उन्हाळ्यासाठी तितकीच महत्त्वाची आहे। आपण जो खवा भाजला होता तो मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे। त्याच्यामध्ये आता आपण विलायची पूड, बडीशोपची पूड आणि गुलकंद घालणार आहोत। बडीशोपमुळे या सारणाला खूप छान चव येते आणि याच्यामध्ये 1च चमचा आपण पिठी साखर वापरणार आहोत। इथे पिठी साखर ही ऑप्शनल आहे। आपण जे गुलकंद घेतले त्याच्यामुळेच आपल्या ह्या सारणाला एकदम छान आणि एकदम बरोबर असा गोडवा येईल आणि चवही खूप छान येईल। पण इथे पिठी साखर तुम्ही स्किप करू शकता, जसं मी अगोदर सांगितलंय। हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे आणि थंड करायला साईडला ठेवायचं आहे। तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊयात। एका बाउलमध्ये आपल्याला गव्हाचं पीठ, मीठ आणि मोहनसाठी आपल्याला थंड तेल घेणार आहोत आपण 1 ते 2 चमचे आणि साध्या पाण्याने आपल्याला हे मऊ अशी कणिक मळून घ्यायची आहे। थोडं थोडं पाणी घालून आपण ही कणिक मळून घेणार आहोत। कुठलीही पोळी बनवताना जितकी कणिक आपण एकदम मऊ बनवू तितक्या आपल्या पोळ्या ह्या छान होत असतात, एकदम मऊ होतात। कणिक मळताना जर आळस केला तर आपल्या पोळ्या ह्या कडक होतात। त्यामुळे आपल्याला होईल तितकी कणिक मऊ करून घ्यायची आहे। तर इथे आपली कणिक मळून झालेली आहे। आता आपण या कणकेचे एक साईडचे गोळे बनवून घेऊयात। इथे मी गोळे बनवून त्याला थोडंसं तेल लावून ठेवलेलं आहे आणि गोळ्याच्या साईडचं आपल्याला आपण जे सारण थंड करायला ठेवलं होतं त्या सारणाचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत। जितकं आपण कणकेचा गोळा घेतो तितक्याच प्रमाणात आपल्याला सारणाचा गोळा करायचा आहे, म्हणजे आपली जी पोळी आहे ती एकदम परफेक्ट होईल। अशाच पद्धतीने आपण कुठल्याही पोळी करताना ही काळजी घ्यावी। एवढ्या सारणाचे साधारण मीडियम साईजचे 6 पोळ्या होतील आपल्या, इतके आपले हे 6 गोळे झालेले आहेत। आता आपण गव्हाच्या पिठामध्ये एक गोळा कोट करून त्याची अशी वाटी करायची आहे आपल्याला, म्हणजे पारी करायची आहे। अंगठामध्ये ठेवून आणि दुसऱ्या 4 बोटं मागच्या साईडला ठेवून आपल्याला ह्याची पारी करायची आहे। पारी आपल्याला ही एकसारखी करायची आहे, कुठे पातळ किंवा जाड करायची नाही, नाहीतर सारण बाहेर येण्याची शक्यता असते। आता आपण याच्यामध्ये सारणाचा गोळा ठेवूयात आणि हे आपल्याला एकदम व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे।
जर वरती एक्स्ट्राचं जास्त पीठ वाटत असेल तुम्हाला तर ते तुम्ही काढून घेऊ शकता आणि हलक्या हाताने आपल्याला असं हे दाबायचं आहे, म्हणजे आपले सारण हे सगळीकडे व्यवस्थित लाटताना पसरलं जाईल। आणि याला थोडंसं चपटं केल्यानंतर पुन्हा गव्हाच्या पिठामध्ये बुडवून आपण हे लाटून घेणार आहोत। सुरुवातीला आपल्याला मध्यभागी लाटायचं आहे आणि थोडीशी मध्यभागी लाटल्यानंतर पोळी थोडी मोठी झाल्यानंतर आपल्याला याच्या कडा लाटून घ्यायच्या आहेत। सारण सुरुवातीला मध्ये लाटून आपल्याला पसरवून घ्यायचं आहे आणि एकदा का सारण पसरलं सगळीकडे की आपल्याला मग याच्या काठावर आपल्याला याला भार देऊन किंचितसा भार देऊन हे पोळी आपल्याला मीडियम साईजची लाटून घ्यायची आहे। खूप पातळही नाही करायची, आपल्याला ती कडक होते आणि खूप जास्त जाडही नाही ठेवायची। मीडियम साईजची आपल्याला गोल पोळी लाटून घ्यायची आहे। तर इथे पोळी लाटून झालेली आहे। आता आपण ही गरम तव्यावर शेकून घेणार आहोत, भाजून घेणार आहोत। आणि भाजताना देखील आपल्याला गॅस हा मीडियम ठेवायचा आहे। एक साईडने भाजल्यानंतर आपल्याला ही परतायची आहे आणि मग आपण ही दुसऱ्या साईडने भाजल्यावर याला पलटणार आहोत। तुम्ही पाहू शकता किती मस्त आपली पोळी झाली, एकदम छान फुगली आहे। त्यानंतर आपण 1 चमचा याच्यावर तूप सोडून दुसऱ्या साईडने याला तूप लावून घेणार आहोत आणि आपली ही पोळी तयार झाली आहे। अशाच प्रकारे इथे मी दुसरी पोळी बनवून घेतली आहे। तुम्ही अजून तनुजास ब्रह्मर्पण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सोशल मीडियावर नक्की शेअर करा। तसेच सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही हिट करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओज तुम्हाला लगेच त्याचं नोटिफिकेशन येईल। तर आपली दुसरी पोळी ही तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता किती छान फुगली आहे। तर अशा प्रकारे सर्व पोळ्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत। हे खवा आणि गुलकंदचं जे कॉम्बिनेशन आहे ते एकदम जबरदस्त आहे आणि एकदम टेस्टी आणि एकदम हेल्दी अशी आपली ही रेसिपी आहे। तुम्ही जर एकदा खाल तर तुम्हाला नक्की खूप आवडेल। तर अशा प्रकारे इथे मी सर्व पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता आणि याचा स्वादही इतका मस्त येत आहे, खूप छान सुगंध येतोय। तर कशी वाटली आजची रेसिपी नक्की कळवा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सोशल मीडियावर शेअर करायला बिलकुल विसरू नका। पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत। थँक्यू।